नमस्कार, मी संजना चिपकर। आज तुम्हाला हरभऱ्याची उसळ म्हणजे चना मसाला दाखवणार आहे। हे मी 1 वाटी हरभरे चणे हे घेतलेले आहेत। हे रात्री भिजत ठेवून नंतर सकाळी ह्याला 7-8 शिट्या काढून कुकरमध्ये शिजून घेतलेले आहेत। त्यानंतर हे 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत। हे 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत। ही कोथिंबीर आहे। हे तेल आहे। त्यानंतर लाल तिखट, साधा लाल तिखट आहे, हळद आहे। ही सुक्या खोबऱ्याची पावडर करून घेतलेली आहे भाजून। कसुरी मेथी आहे, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि हे आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे। गरम मसाला आहे, मीठ आहे, ही धणे जिरे पूड आहे। त्यानंतर थोडासा गूळ आहे हा घेतलेला मी, आणि हे चिंच आहे। आता आपण हे करायला सुरुवात करूया। आता मी हा तवा तापत ठेवलेला आहे। त्याच्यावर 1 टीस्पून तेल घालून घेतलेलं आहे। तेल जरा गरम झालं की त्यात हा उभा चिरलेला कांदा घातलाय। नंतर हे टोमॅटो घातलेत। हे जरा आता परतून घेऊया। कांदा टोमॅटो जरा चांगला परतला गेला पाहिजे। कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हे जरा त्याला गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत परतून घेऊया। आता हा कांदा टोमॅटो थोडा झालेला आहे, त्यामध्ये मी हे आलं आणि लसूण घालून घेते। हे पण त्याच्याबरोबर आपल्याला परतायचं आहे चांगलं। लसूण आणि आल्याचा कच्चटपणा जायला पाहिजे, कच्चा वास येतो नाही तर। नंतर मी यात थोडी कोथिंबीर घालते। हे आता व्यवस्थित गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत आपण हा मसाला परतून घेऊया। आता हे कांदा टोमॅटो वगैरे व्यवस्थित सगळं परतून झालेलं आहे बघा। आता त्यात मी हे 2 टेबलस्पून सुकं खोबरं घालणार आहे। हे मी आधीच किसून नंतर तव्यावर भाजून त्याची पावडर करून घेतली होती, त्यामुळे आता मी जास्त वेळ भाजणार नाही आहे ह्याच्यामध्ये। आता हा मसाला आपला रेडी झालेला आहे। आता गॅस बंद करून घेऊया। आता हा मसाला थंड होऊ देऊया आणि मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घेऊया। आता हा मी मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे। एकीकडे मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे। हे 2 टीस्पून तेल आहे। त्यामध्ये हा मी वाटलेला मसाला घालणार आहे। हा पूर्ण घालायचा आहे आणि परतायचं आहे जरा। हा मसाला जरा परतते मी चांगला। त्यामध्ये आता 1 ते 2 टीस्पून साधा लाल तिखट घातलेला आहे। तिखट तुम्ही कसा तुम्हाला हवा तसा घाला, काही जणांना जास्त तिखट आवडत नाही। त्यानंतर पाव टीस्पून हळद घातलेली आहे। एक ते 1.5 टीस्पून धणे जिरे पूड घातलेली आहे। अर्धा टीस्पून गरम मसाला घातलाय। हे आता व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया ह्याच्यात मसाल्यामध्ये।
आता मसाला माझा चांगला परतून झालेला आहे हा. ह्यात मी हे 1 वाटी हरभरे चणे हे घातलेले आहेत. हे मी आधीच उकडून घेतले होते. रात्री भिजत ठेवून सकाळी त्याला 7-8 शिट्या काढून घेतलेल्या आहेत आणि चांगले शिजवून घेतलेले आहेत. हे या मसाल्यामध्ये जरा परतूया. आता हे चणे परतल्यानंतर त्याच्यात हे छोटं 1 ग्लास पाणी घालते मी. त्यानंतर ही कसुरी मेथी थोडीशी चवीपुरती. हा गूळ घालते थोडा चवीपुरता आणि ही थोडी चिंच. ह्याच्यात तुम्हाला आणखी पाणी हवं असेल तर ॲड करू शकता ग्रेव्हीसाठी. नंतर चवीपुरतं मीठ घालते. हे व्यवस्थित मिक्स करून आता झाकण ठेवून 5-10 मिनिटं शिजायला ठेवूया. आता आपली 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आपण हे ओपन करून बघूया. हे बघा छान तयार झालेलं आहे आणि थोडीशी थिक ग्रेव्ही पण आलेली आहे त्याला. तुम्हाला कसं हवं असेल तेवढी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. मी जरासं थिक ठेवते एवढं. आणि आता हे तयार होत आलेलं आहे आपलं. ह्याच्यात मी कोथिंबीर घालते थोडी वरून आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. आता हा आपला चना मसाला रेडी आहे. गॅस बंद करून घेऊया. आता मी एका बाउलमध्ये सर्व करून घेते. गरमागरम हरभऱ्याची उसळ चना मसाला तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी जी केलेली आहे चना मसाला ही तुम्ही ब्रेड, चपाती, नंतर राईस, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकतात. नक्की ट्राय करा. तुम्हाला जरूर आवडेल. थँक्यू.